नगर पालिका वाले क्या चालू आहे ते हे जे स्टॉल हटवायला सुरुवात केलेली आहे, सकाळपासून ही स्टॉल हटवायला सुरुवात झालेली आहे। आपण आता नरडवे नाक्यापासून ते इथे छत्रपती शिवाजी महाराज चौक येथेपर्यंत आलेलो आहोत। यामध्ये असणारे जे पार्किंग केलेल्या गाड्या असतील, तसेच जे अवैध उभारण्यात आलेले स्टॉल असतील, हॉटेल असतील, हे सर्व हटवण्यात आलेलं आहे। आणि काही व्यापाऱ्यांनी सांगितलेलं आहे की आपण काही वेळातच हे स्टॉल हटवतो, त्यामुळे आम्हाला थोडासा 1-2 तासाचा वेळ मिळावा असं देखील सांगितलं। त्यावेळी त्यांनी थोडासा वेळ दिलेला आहे, स्वतःहून आपले स्टॉल काही जण काढत आहेत। त्यामुळे ही महामार्ग प्राधिकरणाची जी मोहीम आहे ती तीव्र करण्यात आली आहे। पोलीस बंदोबस्त, RCP प्लाटून देखील इथे मागवण्यात आले आहे। कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी हे सर्व पोलीस बंदोबस्त आणि महामार्ग प्राधिकरण असेल, जे विद्युत कर्मचारी असतील, हे दाखल झालेले आहेत, जेणेकरून कुठेही जर प्रशासनाची गरज लागली तर आपण पटकन त्या ठिकाणी पोहोचून ते काम करू, अशा पद्धतीचे इथे प्रशासनाची भूमिका आहे। आणि हे जे आहे ते JCBच्या सहाय्याने स्टॉल उठवले जात आहेत। आपण आता कणकवली छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे आहोत। नरडवे नाक्यापासून ही जी मोहीम सुरुवात झालेली आणि नरडवे नाक्याला आता आलेली आहे। काही येथे व्यापारी आहेत ते केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या भेटीला गेलेले आहेत। त्यांनी विनंती करणार आहेत की आपण आम्हाला काही दिवसाची मुदत द्यावी, जेणेकरून आम्ही स्टॉल हटवू शकू। आणि त्या पद्धतीने त्यांचं जे नियोजन आहे ते देखील ते भेट घेणार आहे। त्यामुळे आपण ही कारवाई कशा पद्धतीने होणार हे पाहतच राहणार आहोत। पण तुर्तच आपण थोडं थांबतोय। आपण पाहत राहा कोकण साथ लाईव्ह। कणकवली शहरामध्ये उड्डाण पुलाखाली सुरू असलेल्या या कारवाईवर आता व्यापारी, कणकवलीचे व्यापारी आहेत ते केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या भेटीला गेलेले आहेत। त्यांच्याकडे आपलं निवेदन सादर करणार आहेत। त्यांना सांगणार आहेत की आपल्याला काही अवधी मिळावा, जेणेकरून आपल्याला हे जे स्टॉल आहेत ते हटवायला वेळ मिळावा। कारण कणकवलीचे भाजी मार्केट आहे ते तयार झालेले नाही आहे। त्याच अनुषंगाने सध्याची परिस्थिती आपण लाईव्ह पाहत आहात की कशा पद्धतीने पोलीस बंदोबस्तात हे सर्व स्टॉल असतील, जे पार्किंग केलेले आहे, गाड्या असतील, त्या हटवण्याचं काम हे महामार्ग प्राधिकरण करत आहे। मोठा पोलीस फौजफाटा येथे दाखल झालेला आहे। कणकवली पोलीस निरीक्षक अनिल
जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली हे पोलीस प्लाटून आहे ते दाखल झालेलं आहे. आपण सध्याची परिस्थिती पाहत आहात की हे मोठा पोलीस प्लाटून आहे आणि जे महामार्ग अधिकारी आहेत ते देखील आहे तिथे. आणि येथे जे सर्व जे दृश्य आहेत ते आपण लाईव्ह पाहत आहोत. सध्या जी लाईव्ह दृश्य पाहत आहोत की कशा पद्धतीने हा जो कारवाईचा बडगा उघडलेला आहे महामार्ग प्राधिकरणाने. या आधी 2 महिने नोटीस देखील देण्यात आलेल्या होत्या अशी माहिती महामार्गाचे जे अधिकारी आहेत महेश फट्टी यांनी दिलेली होती. त्यानंतर त्यांच्यासोबत साळुंके देखील आहेत त्यांनी दिलेली होती. आणि आता हा कारवाईचा बडगा आहे. JCBच्या सहाय्याने नरडवे नाका येथून ही कारवाई सुरू करण्यात आलेली आहे. काही स्टॉलधारक आहेत त्यांनी स्वतःहून आपले स्टॉल काढतो असं सांगितलेलं आहे. आणि ही जी सध्याची परिस्थिती आहे ती आपण पाहतो की पोलीस बंदोबस्तात मोठा पोलीस होता आणि हे स्टॉल हटवण्याचे काम सध्या पोलीस करत आहेत आणि महामार्गाचे अधिकारी देखील दाखल झालेले आहेत. आपण इथे जे JCBच्या सहाय्याने सर्व जे स्टॉल आहेत ते कर्मचारी आहेत महामार्गात ते हटवण्याचं काम सुरू करत आहेत. महामार्गाचे अधिकारी आहेत साळुंके हे देखील हा स्टॉल कशा पद्धतीने हटवावा याची माहिती घेत आहेत. काही जणांनी येथे वीज लाईटचे कनेक्शन घेतलेले आहे आणि ते कनेक्शन तोडण्यासाठी देखील ही सध्याची परिस्थिती आपण पाहतो आहोत की JCBच्या सहाय्याने हा जो स्टॉल आहे तो बाजूला हटवण्यात येत आहे. लिए अपने भंगार होने
कणकवलीतील जे स्टॉल आहेत ते हटवण्याची मोहीम सुरू आहे, धडक मोहीम सुरू आहे। कणकवलीतील जे भाजी विक्रेते आहेत, या उड्डाणपुलाखालील जे व्यापारी बसतात, ते आता केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या भेटीला बंगल्यावर गेलेले आहेत। कणकवलीतील ओम गणेश निवासस्थानी ते गेलेले आहेत आणि त्यांच्याकडे आपली ही विनंती सादर करणार आहे की कणकवलीमधील जे भाजी मार्केट आहे ते उपलब्ध नाही आहे आणि ते उपलब्ध होईपर्यंत आपल्याला येथे बसण्याची परवानगी द्यावी, असं ते विनंती करत आहेत। पण दुसरीकडे एक पाहतो आहोत की आपण ही जी महामार्ग प्राधिकरणाची जी कारवाई ही सुरू झालेली आहे आणि JCBच्या सहाय्याने हा जो स्टॉल आहे तो इथे उचलत आहेत। स्टॉल हटाव मोहीम ही तीव्र केली आहे महामार्गाचे प्राधिकरण यांनी। आपण पाहतो की JCBच्या सहाय्याने हा उचललेला स्टॉल आहे तो एका बाजूला करून ठेवण्याचे काम ते करत आहेत। त्यामुळे ही जी कारवाई आहे ती तीव्र करण्यात आलेली आहे। स्टॉल हटवायची जी मोहीम आहे ती सुरू झालेली आहे। कणकवलीमध्ये जे लाईव्ह दृश्य आहेत ते आपण पाहतो, तो स्टॉल बाजूला केलेला आहे आणि पोलीस फौजफाटा येथे मोठा ताफा तैनात करण्यात आलेला आहे। कारण महामार्ग प्राधिकरणाने कुठल्याही कोणालाही न जुमानता ही कारवाई करण्याचे ठरवलेले आहे। आपण पाहतो आहोत की सकाळी पोलिसांनी परेड घेऊन हा बंदोबस्तासाठी आपण सज्ज असल्याचे सांगितले आहे। त्यानंतर कणकवली नरडे नाका येथून ही कारवाई सुरू करण्यात आलेली आहे। महामार्गाचे अधिकारी आहेत, महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी आहेत पट्टी आणि त्यांचे सहकारी दुसरे साळुंके आहेत, ते त्यांच्या मार्गदर्शनाने ही जी कारवाई चालू आहे। कणकवली पोलीस निरीक्षक अनिल जाधव हे देखील इथे दाखल झालेले आहेत आणि हे सर्व जे अनधिकृत स्टॉल आहेत, उड्डाणपुलाखाली जे उभारलेले स्टॉल आहेत, ते येथे आता हटवण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू आहे। बहुतेक सर्वच जण जे इथे स्टॉल आहेत धारक आहेत त्यांनी सांगितलेलं आहे की आम्हाला थोडा वेळ द्या, आम्ही स्वतःहून स्टॉल काढतो, असं देखील सांगितलेलं आहे। त्यामुळे काही जर त्यांना वेळ देण्यात येतो आणि ते स्वतःहून स्टॉल हटवतात, त्यावेळी त्यांना हटवण्यासाठी महामार्ग प्राधिकरणाचे कर्मचारी ते मदतही करतात। त्यामुळे ही स्टॉलची जी कारवाई आहे ती सुरू झालेली आहे आणि ही सुरू राहणार आहे। कारण नरडवे नाक्यापासून ते SM हायस्कूलपर्यंत हे सर्व जे स्टॉल आहेत तिथे अनधिकृत पार्किंग देखील आहे। कारण मोठे जे ट्रक असतील किंवा वाहनतळ असतील हे बनवण्यात आलेलं आहे, रिक्षा स्टँड देखील बनवण्यात आहे। हे सर्व जे पार्किंग आहे ते या ठिकाणी असल्यामुळे आता हे सर्वच आता काढले जाणार आहे आणि पूर्ण बॅरिगेड करून घेतील असा एक अंदाज वर्तवण्यात येतो आहे। कारण पुढे भविष्यात पुन्हा येथे जे अनधिकृतपणे असे स्टॉल उभारू नये किंवा असे पार्किंग होऊ नये यासाठीची ही खबरदारी देखील महामार्ग जे आहे ते घेत आहे। त्यामुळे उद्या जी आजची सुरू झालेली कारवाई आहे ती कशा पद्धतीने चालू आहे आणि कुठपर्यंत चालू राहील हे आपण लाईव्ह कोकणसाट लाईव्हच्या माध्यमातून आपल्या सर्व दर्शकांना दाखवणार आहोत की ही जी आता कारवाई आलेली आहे ती तहसीलदार कार्यालया समोर आहेत आणि हे साळुंके साहेब आणि हडळ साहेब आहे हे ते आता पुढची कारवाई सुरू करत आहेत। म्हणजे तहसीलदार कार्यालयापासून पुढे तायशेडे हॉस्पिटल यामधील पट्ट्यामध्ये जे स्टॉल असतील, काही अनधिकृत पार्किंग असेल ते हटवणार आहेत। त्यामुळे हे जे पार्किंग हटवण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू झालेलं आहे, एवढं मात्र निश्चित आपण जी लाईव्ह दृश्य आपल्या सर्व प्रेक्षकांना दाखवत आहोत। महामार्गाचे जे अधिकारी आहेत ते दाखल झाले आहेत, महेश पट्टी
यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई सुरू आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत नेमकी कशा पद्धतीने कारवाई असेल, काय असेल आणि त्यांना काही सूचना आधी दिल्या होत्या का, हे संदर्भात आपण जाणून घेणार आहोत. साहेब नमस्कार, आपण ही कारवाई सुरू केली आहे, आपण अधिकारी आहात, काय सांगताय? काही नाही, आम्ही पहिले नोटिस दिलं नेहमीच्या पद्धतीप्रमाणे आणि त्याप्रमाणे त्यांना वेळ दिला होता. त्यांनी काढलं नसल्यामुळे आता ही कारवाई अतिक्रमणाची सर्व जे येथील स्टॉलधारक आहेत ते केंद्रीय मंत्री नारायण यांच्या भेटीला गेले आहेत, त्यांना विनंती करत आहेत आपले स्टॉल काही अवधी द्यावा, कालावधी द्यावा असं सांगतात, त्याबद्दल काय सांगतात? त्याबद्दल मला काहीच नाही. ही जी कारवाई होते ही आधी यांना नोटीस दिलेल्या होत्या, त्यानंतर आपण ही कारवाई करता आहे. काही स्टॉलधारक सांगतात की आम्ही स्वतःहून हटवतो आणि दुसरी बाजूला तुम्ही त्यांना ते काढून देतात, पण पुढील कारवाई कशी राहील तर शेवटपर्यंत जे एस एम हायस्कूल पर्यंत पहिले आम्ही जे हटवणार असतील 1-2 घंट्यामध्ये त्यांना हटवू देऊ, काय प्रॉब्लेम नाही आहे. आणि त्यांनी जर त्या हटवलं नाही तर मग आम्ही फोर्स करू. पार्किंग देखील आहे अशा ठिकाणी किंवा मोठ्या गाड्या देखील पार्किंग केलेल्या आहेत जुन्या, या त्याच्याबद्दल काय आपण उपाय त्याच्यावरती उपाययोजना आपण नोंद करू. पहिले हे करू. निश्चितच हे होते महामार्गाचे अधिकारी महेश पट्टी म्हणून. त्यांनी सांगितलेलं आहे की ह्या आधी ह्या आपण सर्व स्टॉलधारकांना 2 महिने नोटीस दिलेल्या होत्या आणि त्यानंतर ही आपण कारवाई घेतलेली आहे. अचानकपणे ही कारवाई झालेली नाहीये, कारण कुठेतरी ही जी कारवाई आहे ती कुणावर अन्याय होऊ नये अशा पद्धतीचं नियोजन होतं आणि आता 2 तास त्यांना स्टॉल हटवण्यासाठी वेळ दिलेला देखील आहे. पण लवकरात लवकर त्यांनी आपले स्टॉल हटवावेत आणि प्रशासनाला सहकार्य करावं असं एक आहे. पण दुसऱ्या बाजूला आपण बघत आहोत की कणकवलीचे जे सर्व व्यापारी आहेत किंवा भाजी विक्रेते आहेत ते सर्व केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या भेटीला बंगल्यावर गेलेले आहेत. ते विनंती करत आहेत की आपल्या जो भाजी मार्केट, कणकवली भाजी मार्केट जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपल्याला जे आहे तो इथे राहण्यासाठी मुभा मिळावी असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे एकंदरीत ही स्टॉल हटाव मोहीम ही तीव्र झालेली आहे ते दिसत आहे. प्रशासनाने तीव्र ही कारवाई करण्याची सुरुवात केलेली आहे. येथे जे स्टॉल असतील, जे बॅनर असतील, गाड्या असतील, जे काय असेल ते हटवण्याचं, येथे जे बसण्यासाठी जे साहित्य होतं बसायचं ते देखील ते उचलणार आहेत. त्यामुळे ही कारवाई तीव्र होताना दिसत आहे. काय
आगे चलो ना। अरे रुको, सामान फंसा है पूरा।
कोकणसार लाईव्हच्या माध्यमातून ही लाईव्ह दृश्य आपण दाखवत आहोत कणकवलीतील आणि सर्व जिल्ह्यातील दर्शकांना कणकवली उड्डाणपुलाखाली असलेले जे अनधिकृत स्टॉल असतील, पार्किंग असेल किंवा जे अतिक्रमण असेल ते आता हटवण्याचे काम हे युद्ध पातळीवर सुरू आहे। महामार्ग प्राधिकरणाने हाती घेतलेली कारवाई आता सुरू करण्यात आलेली आहे। कणकवली नरडवे नाका येथून ही कारवाई सुरू झालेली आहे आणि या कारवाईचा जो बडगारा आहे तो जे व्यापारी असतील किंवा इथले जे भाजी विक्रेते असतील यांना बसत आहे, कारण हे जे अतिक्रमण आणि झालेलं होतं ते त्यांनी नोटीस देऊन आधीच त्यांना सांगितलेलं होतं की आपण या संदर्भात आपले स्टॉल हटवावे असं सांगितलेलं होतं। पण हे जे स्टॉल हटवण्याचं जे नियोजन आहे ते प्राधिकरणाने प्रामुख्याने हाती घेतलेलं आहे आणि आज हे स्टॉल इथे हटवत आहेत। हे जे स्टॉल हटवायला सुरुवात केली आहे, सकाळपासून ही स्टॉल हटवायला सुरुवात झालेली आहे। आपण आता
नरडवे नाक्यापासून ते इथे छत्रपती शिवाजी महाराज चौक येथेपर्यंत आलेलो आहोत। यामध्ये असणारे जे पार्किंग केलेल्या गाड्या असतील तसेच जे अवैध उभारण्यात आलेले स्टॉल असतील, हॉटेल असतील, हे सर्व हटवण्यात आलेलं आहे आणि काही व्यापाऱ्यांनी असं सांगितलेलं आहे की आपण काही वेळातच हे स्टॉल हटवतो, त्यामुळे आम्हाला थोडासा 1-2 तासाचा वेळ मिळावा असं देखील सांगितलं। त्यावेळी त्यांनी थोडासा वेळ दिलेला आहे, स्वतःहून आपले स्टॉल काही जण काढत आहेत। त्यामुळे ही महामार्ग प्राधिकरणाची जी मोहीम आहे ती तीव्र करण्यात आली आहे। पोलीस बंदोबस्त, RCP प्लाटून देखील इथे मागवण्यात आले आहे। कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी हे सर्व पोलीस बंदोबस्त आणि महामार्ग प्राधिकरण असेल, जे विद्युत कर्मचारी असतील हे दाखल झालेले आहेत, जेणेकरून कुठेही जर प्रशासनाची गरज लागली तर आपण पटकन त्या ठिकाणी पोहोचून ते काम करू, अशा पद्धतीचे येथे प्रशासनाची भूमिका आहे। आणि हे जे आहे ते JCBच्या सहाय्याने स्टॉल उठवले जात आहेत। आपण आता कणकवली छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे आहोत। नरडवे नाक्यापासून ही मोहीम सुरुवात झालेली आणि नरडवे नाक्याला आता आलेली आहे। काही येथे व्यापारी आहेत ते केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या भेटीला गेलेले आहेत। त्यांना विनंती करणार आहेत की आपण आम्हाला काही दिवसाची मुदत द्यावी, जेणेकरून आम्ही स्टॉल हटवू शकू आणि त्या पद्धतीने त्यांचं जे नियोजन आहे ते देखील ते भेट घेणार आहे। त्यामुळे आपण ही कारवाई कशा पद्धतीने होणार हे पाहतच राहणार आहोत। पण तुर्तच आपण थोडं थांबतोय। आपण पाहत राहा कोकण साथ लाईव्ह। मोहीम सुरू आहे, काही वेळात इथे स्टॉल हटवले येतील, काय सांगतात? सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का असा थेट सवाल करून ब्रिटिश सरकारला हादरवून सोडणारे लोकमान्य टिळक आपल्याला माहितीच आहे। आज तीच वेळ आमदार दीपक केसरकर यांच्यावर आली आहे। त्याला पहिलं कारण म्हणजे सरकारनं सिंधुदुर्ग जिल्ह्याचा 240 कोटींचा विकास आराखडा कमी करून 140 कोटींचा केला आणि दुसरं कारण म्हणजे मच्छीमार आणि शेतकऱ्यांसाठी जीवनदायिनी ठरलेली चांदा ते बांधा योजना बंद केली। त्याबाबत कोकणात तीव्र संताप व्यक्त होतोय। म्हणूनच आज सरकारमध्ये आमदार असताना देखील दीपक केसरकर यांनी थेट सभागृहात सरकारच्या विरोधात बोलण्याची हिंमत दाखवली आहे। माझी एकच विनंती आहे ज्या ठिकाणी राज्यमंत्र्यांना सुद्धा आहे की मी 5 वर्ष अर्थ राज्यमंत्री आणि त्याच्यामुळे ह्या कणकवली नगरपंचायतीमध्ये भाजी मार्केटला जागा नसल्यामुळे अध्यक्ष महोदय नगरपंचायतीने तात्पुरत्या स्वरूपात आम्हाला ही जागा दिली होती आणि कुठल्याही प्रकारची पूर्वसूचना न देता हव्या प्राधिकरणाने आज अन्याय आपण करत कोकणाला ही मोहीम पैसे राबवलेली आहे। द्यायचे ठरवले तर कोकणामध्ये किती अधिकारी आहेत याची आपण चौकशी करा। महाराष्ट्रामधले सगळ्यात कमी अधिकारी हे सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीमध्ये आहेत। ज्यावेळेला आदरणीय मुख्यमंत्री महोदय सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीची त्यांनी बैठक घेतली त्याला आमची पहिली मागणी अशी होती की चक्राकार पद्धतीचा ऍक्ट आपण आणला, त्याच्यामध्ये आपण विदर्भ आणि मराठवाडा घातला, परंतु कोकणामधले हे जिल्हे अध्यक्ष महोदय माझी विनंती आहे की आपण सुद्धा जर आपण कोकणातले आहात थोडस आपण सगळ्यांनी मिळून ठरवलं तरी होऊ शकतं। आणि म्हणून माझे एवढेच मी मुद्दे फक्त उड्डाण फुलाचं काम हे निष्कोळ दर्जाचे आहे, त्याला वारंवार डागडुगी करावं लागते, त्याच्यावर कारवाई होत नाही। सर्व्हिस रोडच्या अजून सर्व्हिस रोड बाकी आहेत, नांदगाव सारख्या ठिकाणी, पाहो सारख्या ठिकाणी त्याच्या प्रकारची कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही। परंतु सर्व्हिस रोडला जे बांधकाम झालं, ज्या लोकांनी बिल्डिंगचे पैसे घेतले, पैसे घेऊन सुद्धा पक्का बांधकाम करून भाड्यापोटी चांगले पैसे कमवत आहेत, हे त्या हवे प्राधिकरणाने बघितलं पाहिजे। नाही येणाऱ्या काळात ह्याच्या प्रश्नाचं उत्तर त्यांना हवे प्राधिकरणाला आम्ही जाब विचारायला राहणार नाही। दुसरी गोष्ट अशी आहे, गोरगरीब पोट भरतेवेळी कुठल्याही प्रकारचे रहदारीचा रस्ता असेल त्याला कुठली अडकाणी नाही, कोणाला त्रास नाही, हे असून सुद्धा जर कारवाई करत असेल तर येणाऱ्या काळात ह्या हव्या प्राधिकरणाला जाब विचारणा देईल। आज हे स्टॉल थोड्या वेळात हटवणार आहे, काय सांगता? काय नाही, खूप वाईटच आहे कारण की आम्ही बघा माझं तर कसं नेमकं काय आता जे करणं, आता इथे कसं आहे बघा भरपूर स्टॉल बंद आहेत। माझं मत काय होतं, जे लोक खरोखर प्रामाणिकपणे मेहनत करतात ना तुम्ही त्यांना तरी प्राधान्य द्या। आणि असं आहे की आता प्रत्येकाने मनमानी केले ते माहिती आहे, एकदम रोडच्या जवळ टच ठेवले ते चुकीचं आहे। एक लाईनमध्ये द्या तुम्ही सगळ्यांना ना, एका लाईनीत बसवा। हे सगळं गव्हर्नमेंट नगरपंचायत म्हणा या गव्हर्नमेंट ह्या लोकांनी केलं पाहिजे। की आता काय कोणाला हाऊस नसते की रस्त्यावर येऊन बसण्याची, बरोबर? मेहनत प्रत्येकाचं पोट आहे, प्रत्येकाला गरज आहे, म्हणून माणूस रस्त्यावरती येतो। काय घरात पैसा आहे की मोज मजा करायचं म्हणून तर रस्त्यावरती येऊन एवढी मेहनत करणार नाही की कष्ट करणार नाही। तुम्हाला माहीत नाही इथे आम्ही 20-20 किलोचे, एक बायका घरी 4 चपात्या करायला कंटाळतात, आज लोक हॉटेलमधून करतात, आम्ही इथं 20-20 किलो लाटतो। भाई किती ते मेहनतीचं काम आहे, मग ती गरज म्हणूनच करतो ना।
मग जर ह्या लोकांनी एक मेहनत करणाऱ्या लोकांना दिलं असतं जागा करून तर चांगलं झालं असतं. हे अचानक जे काढलं ना ते योग्य नाही. आज इथे तुम्ही मला काय कुणी सांगितलं नाही हा खर्च करायला, पण जेवण खाण्याची गोष्ट आहे ती तिथे हायजेनिक गोष्ट हवी जागा, की कोणाला काही त्रास नाही झाला पाहिजे. लोकांना जे आपण देणार ते चांगल्या पद्धतीचं चांगलं क्वालिटीचं दिलं पाहिजे. म्हणून हे सगळं खर्च पण केला. आता जवळजवळ लाखभर रुपये मी इथे घातले, 6 महिने पण झाले नाही. हे काय पैसे माझ्या घरात नव्हते, कर्ज काढूनच घातलेले होते. तेही उभे राहायच्या अगोदर इथून हटवलं. मग हे दुःख आहे, बाकी काही नाही. इथे तरुण पोरं आहेत, त्यांना नोकऱ्या नाही, काय नाही, पोटासाठी धंदा करतात. चोऱ्या माऱ्या करायला बरं वाटतं तुम्हाला. आम्हाला भाजी मिळते, सगळं मिळतं. थकून आल्यावर ऊसरस मिळतो, चहा मिळते, सगळं आम्हाला भूक लागली तर मिळते. मग तुम्ही कशाला कारवाई एवढी करता? कुठून आला नाव काय? रेखा नारायण सावंत. काय कारवाई म्हणजे आता हायवेवाल्यांचं म्हणणं काय आहे, ह्या अनलिगली आहे बरोबर. मग अनलिगली म्हणतात ना, मग हे बाकीचे स्टॉल जे होत लिगली करूचा जर असला तर सगळाच काढा ना. आता ह्याच्या खाली यांचं म्हणणं काय, गाडी ॲक्सिडेंट झाला, लोका मरतली बरोबर. मग आता लोका उपाशी मरतली त्याचा काय हा काय ह्यांच्याकडे काय उपाय? हां अनलिगली म्हणजे हे स्टॉल देखील हटवत आहेत, गाडी पार्किंग सगळं हटवत आहेत, त्याबद्दल आपण काय? हे बघा, काढलं तर सगळं काढायला पाहिजे आणि कायमस्वरूपी काढायला पाहिजे. असं होता रे यापुढे काय की आज काढले आणि 4 दिवसांनी पुन्हा बसवले. काढला तर कायमचे काढून टाका, कोणाला बसवायचं नाही पुन्हा.